किती गो प्रिया पहिलाजी. तू खाणं जेवण पुरा सोन तपस करू बसला के संन्यासी. तू मक्का कन्व्हिन्स करतशील अम्मा सांका अण्णा सांका म्हणून सांगून मक्का कन्व्हिन्स करतशील तू. आता तू गिव अप करची बाय. तानी मस्त स्टेटस म्हण बसल्यान ती. तांका भारी होडा तांची चल्ली जाऊ का काय. एक वेळ तुगे मोबाईल दी म्हाका. दीपका एक कॉल करना पळयता हांगा. नक्क प्रिया कसाला ताका पोचा. असो एक वेळा पळयता ते प्रॉब्लेम पुरा सॉल्व करया. अशी कोणी पण इग्नोर करता गो पूजा. किती वेळा फोन केला हांव तुका. आणि मिसअंडरस्टँडिंग कसाने ना हाणतो. एकू विषय म्हळ्यार तुगेला अम्माक हांव इश्ट ना तितल्यांची. हांव आनी मिगेल आन मेळ्ळो मिगेल अम्मा कन्व्हिन्स करता गो. तू हे म्हणटा कसले टेन्शन घेता. ओके डी तुका तुगेल वयर तितली कॉन्फिडन्स आस म्हण जाला रे. हांव तुगेला अम्मा अण्णाक एक पाटी येवन मेळू आहे. दिस इज माय पूजा. हे विषय म्हाका जाय आशिल्ले. तू एक वेळा एस म्हळ्यार पुरो. मुखारचे विषय हांव उलयता. तुम्ही दोघ जण ओटू जावन असका म्हणून मी गेला अशी. तुमगेल रोमॅन्स आणि जल्ल्यारी आम्ही मुखार सुवेत की काळोख जायत येयला. हां पोचा यो. मिगे लेक्कान तुमकां दोगांक गडबड. वचा. लक्ष्मी बारम्मा भाग्यलक्ष्मी बारम्मा लक्ष्मी बारम्मा ಭಾಗ್ಯಲಕ್ಷ್ಮಿ ಬಾರಮ್ಮ ಬೆಳಗಲು ಮನೆಯನ್ನು ಸಿರಿದೇವಿಯೇ. हा देवकी आत भारी खुशेरस आत्ता उलेलारी लायकी म्हणू कायली मुनाशील वळारी पाड घालका होय गो देवकी इत्ते भारी खुशेरस म्हाकाय सांग गो कसं म्हणू. वही म्हणता आज हांव बारी कुशेर आस. देवाल दयेन दीपक समजल दिसता. आज लाय कोण ड्रेस करून भायर चमकला तो. तशें हांव कुशेर आस. हा तशी तू सांगील वय गो देवकी. या तरी बैसून कसं म्हणून उलया. सांगा म्हणता कसं नाही. एक विषय सांगता हा ऐकून घ्या. कंचे विषया पिटका येणे. आमगेल दुव दिशाक हा. लायकडे सोदून चंदकोन गडदायर वार्डिकोन दिल्या. अय्यबा. आमगेल पोतू दीपकान आमची गेली चेली पसंत केल्या. आम्ही दोघांनी मुखार राबून आशीर्वाद करूया. कसं समा ऐकया तुम्ही. हांव तीन चांग चल्ली पळयल्या. तांतू लेख पळोवन दीपक वर्डिकोन घेतलो कळवा. देवकी चिके आलोचन करी. दीपकान खंयची चेल्ली पसंत केल्या की तिक्का मी करना तशी आनी कोणाल की वचून ओट्टू वचून गांठी घाली म्हणून जाल्यार तो खुशेरस म्हण लेखलां गो तूं. तुम्ही खोट्टे उलो नकाची. थोडे दिसू कष्टार आसतलीची मागीर ऑटोमॅटिकली त्यांनी समजताची कळवा. एक मनावरी खंयचे चेल्ली हल्ली म्हण जाल्यार ती आमगेल चेरडू दिशाल्या वरीची. आम्ही तिगेले हडलेल चेल्लेक दोळ्या उदक काडोवची नाही. मलगड्यान सांगिली एक याद आसा. गांवची चोर कुणी वैत परगांवची पोरू नाही. पद्मिनी मैयल दुव आमक गोत्त शिरीच निंगडचे लिव म्हणचे समय एन्क्वायरी करका. आता त्या तिनी चेल्यो म्हाका गोत्त शिले जनान सांगिल्ले. चांग चेल्यो तांणी तुम्ही त्या याच्यान काडची नका कळवा. काय तशी नाही गो देवकी. आता कालो फुडल्या म्हणकी नाही मस्त कष्ट सर. चेल्यांक चिके सम दिसनी म्हण जाल्यार 5-6 महिने भितर सोण वता ती. तितले डायवोर्स म्हण बी वयता ती. आमकां अशी पुरा जावची नाका म्हूण सांगिलां.
चिकन उतर बसता तुम्ही मक्का ती पद्मिनी चल्ली सून जाऊन येऊची नक्का खंडीजा ते हे पूर ते पद्मिनी केळू आमका आमगेल आता लेवेला समजावची चल्ली जाऊ का देवकी मक्का आमगे दिशा आणि आमगेले येऊचे सून विंगड नाही दोघही एकल्याक आम्ही दिशाक कशी बंगार घालून चंदकोन पेटवून दिला की तशी आमगेल सुन्नेक बंगार घालून घर बरोबर करूया कसं म्हणले तुम्ही बंगार आम्ही घालून वरच्या मेगेल त्या किट्टी पार्टी फ्रेंड्सां सुन्ननी पडल्यावर तुम्ही एक एक राशी भंगार घेऊन येताची आम्ही अंगा असल बिकारीशी सोयरी का आम्ही भंगार घालून वरची काय कसं म्हणतास तुम्ही तो दर्शना पात्रेशी खै बायसरला एक गड पैसा थंडीजा उद्दा जाऊ कोल्ड जाऊ कवाय कसं नक मका थंडीजा अंगारायल्यावर बी पहिले हई जाल्यावर पर कोर नका कसं नक मका सांगलं ना पळया हा दीपकाला उल्लयत तुम्ही मध्ये पोणकाची मग हाय कुडव ना बा चिके रेस्ट घेता जायत को देवकी तू लायक कोण मुद्दाने पिऊन रस्ते घे देवाल मना कसं नसकी तशी जाता असो कसं जेलर तम फॉरेन रिटर्न घाल जेलरी स्टेटस हाक पर जाऊ का बा विशेषला मात्र मोइन माय कसं असो महिन्या फॉरेन टूर बेळला पुरो परफेक्ट मोइन माय वैगे अंग मोईन मायल घर पेगे 2 पेटी आणि लाव अंगा अत विसर लागे अंग पुरा एका घर पुरा हावाचे कसे गे मस्किन करता बाय म्हणतात म्हणून हावत फॉरेन रिटर्न मम्मा अयो मोईन माई 16 वर्षाची लिसू दिसतो बदलला तुम्ही मग कशी अशी खुशी जात म्हणलं म्हणके तुम्ही ते गेलींची अयो मोईन माये आव 3 वेळा आयलो 3 वेळा येतात तो मिनाची मी गेले चिली सोयरीक दाखवीत म्हणाल नो तुम्ही वय निघाला लायक लायक सोयरी कस दाखयत तुमका ये यावच्या घरकडे जायच मोईन माये वजा अयो ही चिल्ली शील काही चुकल बा एक चिल्ली कर खई वत्त म्हणून काढला सोबत मार का नाही हवे
मान नको अशी इधर आ चिल्ली भारी चांगले संगीत ऐकता कोणाला उठाईल तू अंगा एकली कसा करत तू अंगा ಅನ್ನ ಲೋಟ ಇಲ್ಲಿ ನಾನು ಹೋಯ್ ಮೈದೆ ಚಂಕಲ एकली राखू नका अंगा व संगाला बस इकली बाहेर आणि बोचा वाचू नका कळलं ದಾಯ್ತ ಎತ್ತ ही एक चिल्ली मका करतंची इकडे काही शोधूच की आमे काही चुकलं गो तू सांगण्या तशी सांगूनच कमवत ना तुका या मजा योरे पोरा अमगेलगर पुरंदर योरे पोरा अमगेलगर पुरंदर योरे योरे तू नंदकुमार योरे वा अभी योरे कशी असतात ते नका आराम से योरे किंवा तू गेला तर मग जास उद्दा जो हाड रे अभी आता नका गेला का तू गेला उन्हा जास यो सांग माहित कसा विशेष विशेष काय नका ते नका मग आता येऊच महिन्या कापायला का मग त्याला मग कसं करच म्हणून कळना मग हंग दोन वच्चा मन ना मग होई रे अभी हंगा राब तू 500 वर्ष राबलो नव्हते US तू आणि कसं नसते हंग असेल गमतही मिळतो तुका हंग आमगेल जन पुरा सत पडत वही पद्मी नका मग 2 महिने गेलेलो कळली तसं हंगा राब्या म्हणून लेखला आवत मग एक वाटी जाऊन हंगा सकले जाऊन राब्या म्हणून लेखतस तुगेल कसं अभिप्राय होई रे अभी तू हंगा राब तुगेल कशी काम बँगलोर कंपनी ट्रान्सफर कोण घेवचे जात नव्ह तुका हंगा एक चिल्ली पळया हांव तुका हेल्प करता जाल्यार रे तू सडन अशी डिसाईड केला म्हळ्यार कोणी चिल्ली जेव पसंद येयला रे कसा विषय येऊ कशी काय ना पद्मी नका तुका तेच एक दुर्गा मामा येईल गोतस एक चिल्ली घेऊन हा शीला वय ती मग मिळली लागतांगा आमगेल बिल्डिंग ती कसं करत रे पण मोईन बाई ते वच्चा का म्हणून सांगल ती मका तुगेला उरलेल रे ती वय उरलेल मी गेले मोईन माहिती म्हणे सोयरिके काय येऊची रे जनानं पाप रे चेल्ली चांगली शिकलाय पुराय पापाच मात्र मग पाप दिसतं कोणी पुणी एक तिका लाईफ दिवे तशी भाडी कोण घेवे तशी ओळख का म्हाका एक जल्दर एक हेल्प कर का म्हणून असता हा तू काय तशी दिसलं पद्मी नका मग काय तशी दिसलं छान चिल्ली मात्र हांव कसं सांगलं रे ती ऐकलं ताई मला नाही रे अभि हांव एक निमगीत तुका बेजार कोर नाका तू मेगेल क्लोज तुशी पू तुशी मग निमूच्या तू तिका एक लाईफ दिवचे जायना रे अभि पद्मी नका हांव तितले डीप जावन थिंक कर न्ही जाल्यार हांव एक आलोचन करूं म्हाका थोडे टायम दी मागीर हांव तुका कसं म्हणून सांगता वय रे अभि हांव काय अमसोर करना तू आलोचन करी हें तुगे लायफा क्वेश्चन न्हू ताजे खातीर आलोचन करून पड तू कशी पद्मी नका पूजा येण्याच्या वेळ आसना न्ही हांव आनी बाय सांगता अयो राब रे बी कॉफी करनी चा करनी ज्यूस पुडी पिवन वचतो रे ती बैस तू तुगे ते फ्युचर म्हाका सांगता बाय हांव आलेक वळखता फ्युचर हांव बाय सांगता जायत वा जायत रे आनी कसं म्हणचे ಐದು ದೇವಾ ಅಮ್ಮ ಆವಾಜಿ ಮಸ್ತ್ ಖುಷಿಯಾಗಸ್ अयो अयो अशी केन्नाय खुशी आस गो देवा तू कसं तू माझी भारी खुशी यो सांगता पुरा कसन गोतसवे आज आम्ही गडबड खावचे गेलेली तेव्हा आम्ही म्हळे कोण गो पूजा आम्ही म्हळारी हाव आणि प्रिया दीपका विषय आता सांगच नका तू
तू आणि प्रिय केदने होटलाक गडबड कौशक काही काही पुरा बोंचाक पुरा बत्ती ताम तो आजी कसं गो इतली खुश पावत असेल विषयी तुम्ही गडबड कौच्या काही गेलेली लक्ष्मी की पब्बा का ಅಯ್ಯೋ ಹಂಗಾಗೋ ಲಕ್ಷ್ಮಿ ಈಗ ಆಫೀಸ್ ಜತ್ತರ್ ಗೆಲೇಲಿ ಹಾವನಿ ಪ್ರಿಯ लक्ष्मी गडबड केदने करता आज स्पेशल कसं असतं तू इतली खुश पावत असेल ಆಜಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಅಶಿಲಮ್ಮ ರುಚಿ ಅಶಿಲ ಆಜಿ ಚಡ್ ಗಡ್ಬಡ್ जाय तर बस फ्रेश जाऊन येऊ ಜಾಯ್ತಮ್ಮ ಗೊತ್ತಮ್ಮ कसं की असे गेलंय मी गेले निपयता असं कसं की इतली दिस तुकून इतली डिप्रेशनार असल्या म्हणजे करतशील चिल्ली आज एका एक खुशी म्हणारी असं की पळो का आता निपयता असी